नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण प्रकल्पामध्ये आपले सहर्ष स्वागत आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. हा शॉर्ट व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी व्हिडिओची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहावे.